लुट गया लोका लुटी तातिन कुम्मी हो तोला हाता रहिले लुट गया कथा ओइ अच्छी को बाटे रस्त्यावर पडे मरे रस्त्यावर पडे बोले बाजार गेले ते इला हप्पा मरे 15000 हप्पा मरे दुःख लागून झाला तो भाडे का तीन पावला आमचे दाडायला यायचे आता रस्त्यावर पडे दी स्टोर नाही मतलब आमका रबडो दाडायले नाही अरे मात मरे त्या नरेडी चोपा गदाय मरे हा सारखं पिस्सार मध्ये चिडवाचे रे आणि मग ते किती को मेडो पादाय मरे डॉरेटी झोपा जाय मरे तुका एक कास्ताचो प्लॅन हा सा सक्सेसफुल जातो तो प्लॅन केम झाला आणि सावंत ते भाषे केम झाला सा सक्सेसफुल तू का डॉरेटी आ मिळून दे तू पण बाकी का तू लुंगी आणि मग चोळा स्टॉप घालता मग सॉरी आपण तो सध्या ते आम्ही घरात बाहेर सो ना आता रस्त्यावर पळाय आम्ही मागे ब्रदर यू सी ऍग्री एरिकानी चिकअप कशी असतात त्या रस्त्यावर पडला नाही वाईटाचो शेवट वसत जाता यू सी ब्रदर कॉमेर्स रे यू सी तू ते सगळ्या रस्त्यावर पडला हे मोइलर कॉमेर्स सगळ्या यू सी आता रस्त्यावर पडल्यात आता किती करू चितला आता आणि कितको तर रस्त्यावर पडला आहे ना आता रस्त्या साइडच्या मस्त आहे आणि काच लोक त्याने पुश माता किती नाव कसं उसळी वापरा करून पैसे करून चितला बरे असं कातारा तुमची होती मी लोकांची त्या दुसरे कातोरी साहेब असे आम्ही रे आम्ही अरे आमच्या ओन गोडा मरे आमच्या ओन कंपोजिंग ओन लिरिक्स मुक्या मरे तुम्ही किती चढ आता किती ओरे कंपोजिंग बरे असं ओन कंपोजिंग माका एक म्हणून दाखव पुढे बरं तू मुंडाला मरे काय काम चांदण्याचे राधी तोणाचे सावळे अरे बाबा तोंडाचे सावळे म्हणतो माळाचे सावळे अरे आता बाबा बीजेपी माडा नव्हतं केला त्याला लिरिक चेंज केला तुमच्यामध्ये तुमच्या जीविताचं ओघ आवडला हे दीस येपोरी तुम्ही रस्त्यावर विभागतात ते तुमका पुढाराक मेवचे नात आणि पुढाराक तुम्ही रोटेले यू सी नो देयर इज अ बी बिफोर आफ्टर सी एंड डी हाउ कॅन द सी द सी when there is a A, B, C is the alphabet order that don't tell me the C. हाँ तुका किती सांगूक सोदता ते तू सोजमोक ना यू सी नो आय कांट सी आय एम अ ब्लाइंड मॅन होय जेकब हाँ तुका सांगूक सोदता ते तू अजूनही सोजमोक ना यू सी नो यू कांट अंडरस्टँड सी बिकॉज यू ट्रीट एंड फेलिंग एसएससी चौथे पासून केला ना एक सांगत एसएससी गेलो टाइम पिड्यार हम गेल्यार बरो यू सी ब्रदर तो गेलो यू सी No, there is a Bengali sea, there is a Kurwa sea, in between the mountain of sea. Why? How can I see